नंदुरबार जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालेला आहे। रात्रीपासूनच जिल्ह्यामध्ये सर्वत्र जोरदार पाऊस बरसतोय। या पावसामुळे बळीराजाला मोठा दिलासा मिळालाय। नंदुरबार जिल्ह्यामध्ये सलग 3 दिवसांच्या रिमझिम पावसानंतर अखेर पावसाने दमदार पुनरागमन केले। रात्रभरापासून नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस सुरू असून शेतकऱ्यांसह नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय। जून महिना पूर्णपणे कोरडा गेल्यानंतर आणि जुलै महिन्याच्या अखेरच्या दिवशी पावसाने दमदार हजेरी लावली। जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 19.8% पावसाची नोंद झाल्याने खरीप हंगामातील सुमारे 40% पेरण्या रखडलेल्या आहेत। अपुऱ्या पावसामुळे जिल्ह्यावर पाणी टंचाईचे संकट गडद होण्याची भीती व्यक्त केली जाते। रात्रभर सुरू असलेल्या या दमदार पावसामुळे रखडलेल्या पेरण्यांना वेग मिळण्याची शक्यता आहे। पावसामुळे कापूस, मिरची आणि मका या पिकांना नवसंजीवनी मिळणार आहे। त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झालेल्या आहेत। काही दिवस जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस कायम राहिल्यास शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे। त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे।